तरी ते गा किरीटी ऐसे अवकाशी आकाश जैसे पटीपटू होऊनी असे तंतू जेवी उदक होऊनी उदकी रसू जैसा अवलोकी दीपपणे दीपकी कर्पूरत्वे कापुरी सौरभ्य असे जया परी शरीर होऊनी शरीरी कर्मजेवी किंबहुना पांडवा सोनेची सोनयाचा रवा तैसे जे या सर्वा सर्वांगी असे परी असे रवेपणा माझी वडे तव रवा ऐसे आवडे वाचूनी सोने सांगडे सोनया जेवी पैगा ओघूची वाकुडा परिपाणी उजू सुहाडा वन्ही आला लोखंडा लोहन हवे की घटाकारे वेटाळे तेतन भगमे वाटोळे मठी तरी चौफळे आये दिसे परी ते अवकाश जैसे मोहे मोही जतीची आकाशे ते विकार होऊनी तैसे विकारी नोहे मन मुख्य इंद्रिया सत्वादी गुणायया सारिखे ऐसे धनंजया आवडे कीर पैगुळाची गोडी नोहे बांधया सांगडी तैसी गुण इंद्रिये पुडी नाही तेथ अगाक्षिराची दशे धृतशिराकारे असे परीक्षिरची नोहे जैसे कपीध्वजा तैसे जे इये विकारी विकार नोहे अवधारी पै आकारा नाम भोवरी एर सोने ते सोने या उघड मराठिया ते वेगळपण धनंजया जान गुण इंद्रियान पासोनिया नाम रूप संबंधू जाती क्रिया भेदू हा आकारासीच प्रवादू वस्तूसी नाही ते गुण नव्हे कही गुणातया संबंधू नाही परी तयाच्या चिठाई आभासती एतुलयासाठी संभ्रांताच्या पोटी ऐसे जाय किरीटी जे हेची धरी तरी ते गा धरणे ऐसे अभ्रांते जेवी आकाशे का प्रतिवदन जैसे आरसेनी नातरी सूर्य प्रतिमंडळ जैसे धरी सलिल का रश्मी करी मृगजळ धरी जे जेवी तैसे गा संबंधे विन यया सर्वांते धरी निर्गुण परिते वाया जान मिथ्या दृष्टी आणि या परी निर्गुणे गुणाते भोगणे रंका राज्य करणे स्वप्नी जैसे मनोनी गुणांचा संगू अथवा गुणभोगू हा निर्गुणी लागू बोलो नये जे चराचर भूता
माझी असे पांडू सुता, नानावन्ही उष्णता, अभेदे जैसी, तैसेनी अविनाश भावे, जे सूक्ष्मदशे आघवे, व्यापुनी असे ते जाणावे, ज्ञेय एथ. जे एक आत बाहेरी, जे एक जवळ दुरी, जे एक वाचूनी परी, दुजी नाही. क्षीरसागरीची गोडी, माझी बहुथडिये थोडी, हे नाही तया परवडी, पूर्ण जेगा. स्वेदज प्रभूती, वेगळाल्या भूती, जयाची अनुस्तुती, खोमने नाही. पैश्रोतू मुख्या टिळका, घटसहस्रा अनेका, माझी बिंबोनी चंद्रिका, न भेदे जेवी. नाना लवणकणाची राशी, क्षारता एकची जैसी, का कोडी एकी उसी, एकची गोडी. तैसे अनेकी भूत जाती, जे आहे एकी व्याप्ती, विश्वकार्या सुमती, कारण जेगा. म्हणोनी हा भूताकारू, जेथोनी तेची तया आधारू, कल्लोळा सागरू जिया परी. बाल्यादी तिन्ही वयसी, काया एकची जैसी, तैसे आदी स्थिती ग्रासी, अखंड जे. सायं प्रात मध्यान, होता जाता दिनमान, जैसे का गगन पालटेना. अगा सृष्टी वेळे प्रियोत्तमा, जया नाव म्हणती ब्रह्मा, व्याप्ती जे विष्णुनामा, पात्र जाहले. मग आकारू हा हारपे, तेव्हा रुद्र जे म्हणिपे, तेही गुणत्रय जेव्हा लोपे, तैजे शून्य. नभाचे न्यूनत्व गिळून, गुणत्रया ते नुरवून, ते शून्य ते महाशून्य, श्रुतिवचन संमत. जे अग्नीचे दीपन, जे चंद्राचे जीवन, सूर्याचे नयन देखती जेने. जयाचे उजेडे तारांगण उघडे, महातेज सुरवाडे, राहाटे जेने. जे आदीची आदी, जे वृद्धीची वृद्धी, जे बुद्धीची बुद्धी, जीवाचा जीवू. जे मनाचे मन, जे नेत्राचे नयन, कानाचे कान, वाचेची वाचा. जे प्राणाचा प्राण, जे गतीचे चरण, क्रियेचे कर्तेपण, जयाचेनी. आकारू जेने आकारे, विस्तारू जेने विस्तारे, संहारू जेने संहारे, पांडू कुमरा. जे मेदिनीची मेदिनी, जे पाणी पिऊनी असे पाणी, तेजा दिवे लावणी, जेने तेजे.
जे वायूचा श्वासोश्वासू, जे गगनाचा अवकाशू, हे असो आघवाची आभासू, आभासे जेने. किंबहुना पांडवा, जे आघवेची असे आघवा, जेत नाही रिगावा द्वैत भावासी. जे देखील याची सवे, दृश्यद्रष्टा हे आघवे, एकवट कालवे साम्यरसे. मग तेची होय ज्ञान, ज्ञाता ज्ञेयहन. जेने गमिजे स्थान, तेही तेची. जैसे सरलिया लेख, अंक होती एक, तैसे साध्य साधनादिक ऐक्यासिये. अर्जुना जिये ठाई, नसरे द्वैताची वही, हे असो जे हृदयी सर्वांच्या असे. एवं हे तुझ पुढा आदी क्षेत्र सुहाडा, दाविले फाडो वाडा विवंचुनी. तैसेची क्षेत्रा पाठी, जैसेनी देखसी दिठी, तैसे ज्ञानही किरटी सांगितले. अज्ञानाही कौतुके, रूप केले निके, जव आयनी तुझी टेके, पुरे म्हणे. आणि आता हे रोकडे, उपपत्तीचे पवाडे, निरूपिले उघडे ज्ञेय पैगा. हे आघवीच विवंचना, बुद्धी भरोणी अर्जुना, मत्सदित भावना माझिया येती. देहादी परिग्रही, संन्यासू करुनिया जिही, जीव माझ्या ठाई वृत्तिकू केला. ते माते किरीटी, हेची जाणोनिया शेवटी, आपण पया साठो वाटी, मीची होती परी. हे मुख्य गा अवधारी, सोहोपी सर्वांपरी, रचिली आम्ही. कडा पायरी की जे, निराळी माचू बांधिजे, अथावी सुईजे तरी जैसी. एरहवी आघवेची आत्मा, हे सांगो जरी विरोत्तमा, परी तुझिया मनोधर्मा मिळेल ना. मनोनी एकची संचले, चतुर्धा आम्ही केले, जे अदळपणे देखिले तुझिये प्रज्ञे. पै बाळ जै जेव विजे, ते घासू विसा ठाई किजे, तैसे एकची हे चतुर्व्याजे कथिले आम्ही. एक क्षेत्र एक ज्ञान, एक ज्ञेय एक अज्ञान, हे भाग केले अवधान, जाणोनी तुझे. आणि ऐसे निही पार्था, जरी हा अभिप्रावो तुझ हाता, नये तरी हे व्यवस्था एक वेळ सांगो. आता चौठाई न करू, एकही म्हणोनी न सरू, आत्मानात्मया धरू सरिसा पाडू. परी तुवा तुले करावे, मागो ते आम्हा देयावे,
जे कानाचे नाव ठेवावे आपण पै गाते. या श्रीकृष्णाची या बोला पार्थू रोमांचितू जाहला. तेथ देवो म्हणती भला उचंबळेना. ऐसेनी तो येता वेगू धरुणी म्हणे श्रीरंगू. प्रकृती पुरुष विभागू परिसे सांगो. जया मार्गाते जगी सांख्य म्हणती योगी. जयाची भाटिवे लागी मी कपिल जाहलो. तो ऐक निर्दोखू प्रकृती पुरुष विवेकू. म्हणे आदिपुरुखू अर्जुना ते. तरी पुरुष अनादि आथी आणि तैची लागोनी प्रकृती. सरिसे दिवो राती दोन्ही जैसी. का रूप नो हे वाया परी रूपा लागली छाया. निकणू वाढे धनंजया कणेसी कोंडा. तैसी जाण जवटे दोन्ही ये एकवटे. प्रकृती पुरुष प्रकटे अनादि सिद्धे. पै क्षेत्र येणे नावे जे सांगितले आघवे. तेची येथ जाणावे प्रकृती हे गा. आणि क्षेत्रज्ञू ऐसे जया ते म्हणितले असे. तो पुरुष हे अनारिसे न बोलो घेई. ये आनाने नावे परी निरूप्य आननो हे. हे लक्षण न चुकावे पुढत पुढती. तरी केवळ जे सत्ता तो पुरुष गा पंडू सुता. प्रकृती ते समस्था क्रिया नाम. बुद्धी इंद्रिये अंतःकरण इत्यादी विकार भरण. आणि ते तिन्ही गुण सत्वादिक. हा आघवाची मेळावा प्रकृती जाहला जाणावा. हेची हेतू संभवा कर्माचिया. तेथ इच्छा आणि बुद्धी घडवी अहंकारेसी आधी. मग तिया लाविती वेधी कारणाच्या. तेची कारण ठाकावया जे सूत्र धरणे उपाया. तया नाव धनंजया कार्य पैगा. आणि इच्छा मदाच्या थावी लागली मनाते उठवी. ते इंद्रिये राहाटवी हे कर्तृत्व पैगा. म्हणून तिन्ही या जाणा कार्यकर्तृत्वा कारणा. प्रकृती मूळ हे राणा सिद्धांचा म्हणे. एवं तिहीचेनी समवाये प्रकृती कर्मरूप होये. परी जया गुण वाढे त्राये त्याची सारिखी. जे सत्वगुणे अधिष्ठिजे ते सत्कर्म म्हणिजे. रजोगुणे निभजे मध्यम ते. जे का केवळ तमे होती जिये कर्मे. निश्चिद्धे अधर्मे जाणतिये. ऐसेनी संता संते कर्मे प्रकृती स्तव होते. तया पासोनी निर्वाळते सुख दुःख
दुःखगा असंती दुःख उपजे सत्कर्मी सुख निफजे तया दोहींचा बोलिजे भोगू पुरुषा सुख दुःखे जववरी निफजती साचोकारी तव प्रकृती उद्यमू करी पुरुषू भोगी प्रकृती पुरुषाची कुळवाडी सांगता असंगडी जे आंबुली जोडी आंबुला खाय आंबुलिया आंबुलिये संगती ना सोये की आंबुली जगविये चोच ऐका जे अनंगू तो पेंधा निकवडानुसधा जीर्णू अतिवृद्धा पासो निवृद्धो तया आडनाव पुरुषो एरहवी स्त्रीना नपुसको किंबहुना एकू निश्चयो नाही तो अचक्षु अश्रवणू अहस्तु अचरणू रूपना वर्णू नाम आथी अर्जुना काहीची जेथ नाही तो प्रकृतीचा भरता पाही की भोगणे ऐसयाही सुख दुःखाचे तो तरी अकर्ता उदासू अभोक्ता परिया पतिव्रता भोगविजे जिये ते अळूवाळू रूपा गुणाचा चाळ ढाळू ते भलतैसाही खेळू लेखा आणि ये प्रकृती तव गुणमयी हेची नाव किंबहुना सावेव गुणतेची हे प्रतिक्षणी नित्य नवी रूपा गुणाचीच आघवी जडातेही माजवी येचा माजू नामे ये प्रसिद्धे स्नेहो इया स्निग्धे इंद्रिये प्रबुद्धे इये चेनी काई मन हे नपुसक की ते हिंडवी तिन्ही लोक ऐसे ऐसे अलौकिक करणे येचे हे भ्रमाचे महाद्वीप हे व्याप्तीचे रूप विकार उमप या केले हे कामाची मांडवी हे मोहवणीची माधवी ये प्रसिद्धची दैवी माया हे नाम हे वाङ्मयाची वाढी हे साकारपणाची जोडी प्रपंचाची धाडी अभंग हे कळा येथून जालिया विद्या इयेच्या केलिया इच्छा ज्ञान क्रिया वियाली हे नादाची टांकसाळ हे चमत्काराचे वेळाउळ किंबहुना सकळ खेळू इयेचा जे उत्पत्ती प्रलयो होत ते इयेचे सायं प्रात हे असो अद्भुत मोहन हे जे अद्वयाचे दुसरे हे निसंगाचे सोयरे हे निराळेसी घरे नांद तू असे येते एतुलावरी सौभाग्य व्याप्ती थोरी
मनोनी तया आवरी अनावराते तयाच्या तव ठाई निपटूनी काही चिनाही की तया आघवेही आपणची होय तया स्वयंभाची संभूती तया अमृताची मूर्ती आपण होय स्थिती ठावो तया